गोयची चवच जशी आगळी वेगळी तशेंच ती महाराष्ट्रातल्या विदर्भाची लेगीत. विदर्भात गणपतीक 21 तरेचे नैवेद्य अर्पण करतात आणि हो नैवेद्य गणपतीन मान्य करून घेवचो म्हण नैवेद्य दवरल्या उपरांत गणपतीची बसयल्ली सुवात काय वेळ बंद करतात. पळयात गोमंतक टीव्हीचे संचालक संपादक राजू नायक हांचो खाशेलो रिपोर्ट. गोंय आनी कोकण महाराष्ट्राचो जो भाग आसा थंय गोंय चवथ एका भशेन साजरी जाता, पूण बाकीचे पळय जे महाराष्ट्रातले भाग आसात, मराठवाडो धर किंवा विदर्भ धर, थंय वेगळे तरेन गणपती पुजतात. तांची पद्दत वेगळी आनी तांची परंपरा वेगळी. आज आमी जो पळय गणपती हांगा पळोवपाक आयल्यात, अविनाश लांडकर जो आमच्या गोमंतकान भितर आर्टिस्ट म्हणून काम करता, ताजे घरा आमी हांगा आयिल्ले आसात, तो विदर्भातलो. मग ताज्या गणपतीचे वेगळी पद्दत, ताजें जेवण रांदपाची वेगळी पद्दत हांगा भट आपयतात. ताणें गोंयचोच एक भट आपयलो, पूण ताजी पळय जी एकूण पळय जी गणपती पुजपाची पद्दत आसा ती गोंयची परस वेगळी. म्हणून आमी हांगा आयले आनी आमकां ही पद्दत समजून घेवपाची आसा. आनी ताणें जवळ जवळ हांगा जिन्नस तुमी पळयल्यात 22-23 तरेचे वेगवेगळे जिन्नस. आमकां दिसतालें गोंयांतच 7-8 तरेचे जिन्नस करतात आनी ते वाडटात आनी ताजे अप्रूप अशें नेवऱ्यो धरून ते वेगवेगळे तरेचे खीर आनी गोड पदार्थ हे वेगळे अशें आमकां दिसतालें. पूण ताणें जवळ जवळ 22 ते 26 प्रकारचे प्रकार केल्यात. आनीक हो गणपती सामको वेगळो. आतां आमी थोडे वेळ पयलीं भायर गेल्ले, ताणें दार बंद केलें आनी गणपतीक आनी तो प्रसाद, तो म्हणटा की गणपतीक तो प्रसाद खावपाक मेळचो म्हणून आमी एक 10 मिनटां भायर वतात. सो ही पद्दत आमी एक वेगळी नवी अशी पळयली हांगा. पण तुला गणपतीची पुजा, गणपतीची चवथ साजरी करायची वाटली, त्याचं मागचं कारण काय? कारण आम्ही आता विदर्भात वाशिम माझा जिल्हा मूळ, पण आम्ही लहानपणापासून तिथं साजरी करतो गणेशोत्सव. नोकरीनिमित्तानं आता बाहेर आलो तर गणेशोत्सव साजरा होत नाही, कारण या शहरात राहावं त्या शहरात राहावं. मूळ गावी गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात असतो आणि त्याच्यामुळं आमच्या इकडची जी पद्धत आहे ती जिथे आम्ही जाऊ तिथे सुरू करावी म्हणून आम्ही 3 वर्षापासून हे गणपती बसवतो. आता एवढे 22-23 तुम्ही पदार्थ केले, आज सकाळपासून की कालपासून सुरू? 2 दिवसापासून तयारी चालली. रात्रभर आम्ही झोपलेलो नाहीये. फक्त आराम करून ते झालंय सगळं व्यवस्थित तयारी करायला. छान छान. मग किती पदार्थ वेगळं असं काय त्याच्यामध्ये पदार्थ आहे? वेगळं असं काही नाही. जे मानाचं आहे, आंबील असेल, उकडीचे मोदक असतील, मोदकांचे 3-4 प्रकार आहेत वेगळे. हा, तो आम्ही पहिल्यांदा खाणार आहोत. काही तर विदर्भाची आमची जी स्पेशलिटी आहे, विदर्भामध्ये पातोडीची भाजी ती खास बनवली आहे. ती त्याला लागणारे सगळे जे काही हे असतात ते गोव्यात मिळतात. ते आम्ही काही घरून मागवले, काही घरून मागवले. मसाले वगैरे तयार बनवलेत, घरी बनवून ते केलंय सगळं. वा. आता ही गणपती बसवल्यानंतर आता आमचे वडील बसवायचे, आजोबा बसवायचे, तसं ते आम्हाला माहीत होतं. आता आम्ही बसवतो तर मुलं जी आहेत ती पाहतील आणि उद्या त्यांनाही ह्या सगळ्या परंपरा पुढे नेता येतील. छान छान. अगदी पाठीमागचा दृष्टिकोन संस्कार रुजवता येतील ना. कारण आज आम्ही ज्याप्रमाणे करतोय की आमचे आई वडील करत होते, सासरी ते माहेरी ते बघून तसं शिकलोय की काय तसंच परंपरा तसेच पुढे येतात. सचिन कोरडे गोमंतकमध्ये न्यूज एडिटर आहेत. गोव्यामध्ये जवळजवळ 10-12 वर्ष काम करत आहेत आणि स्वतः एक त्यांना भाविक, त्यांना पूजेमध्ये आवड आहे. आणि तू आज अविनाशच्या घरी येऊन इथं पूजा केली, तर त्याच्या मागचं कारण काय? अविनाश मूळचा विदर्भातलाच आहे, मी पण अकोलाचा आहे. अकोला आणि वाशिम जवळ असल्यामुळे तिथली जी काही पद्धत आहे विदर्भातली ती थोडी मला माहिती होती. आणि जेव्हा आमची भेट झाली तेव्हा तो म्हणत होता की मला गणपती इथं गोव्यात बसवायचा आहे. तर मी त्याला म्हटलं की आपल्या पद्धतीने जसं बसवतोय तसंच आपण बसवूया, आणि त्याला ते खूप आवडलं.